आईने आता मसूरची भाजी केली आहे, तर आता मी खाऊन बघणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे कशी झाली आहे ती. खूप चांगली झाली आहे भाजी आणि तुम्ही पण करून बघा. हे बघा, हे मी मसूर, अख्खे मसूर असते ना, त्या मसूरला मोड काढून घेतलेत. म्हणजे आपण जसं बाकीच्या मटकी किंवा कुळीत आपण त्यांना मोड काढतो की नाही, त्या पद्धतीनेच आपण काय केलं, हे मसूर आहे ना, ही अख्खी भिजत घातली आणि 2 दिवस याला मोड यायला लागले. कारण त्यामध्ये मी सकाळी घातलं, संध्याकाळी चाळणीवर काढून ठेवलं. हे पूर्ण ती रात्र आणि दुसरा दिवस, त्यानंतर हे एवढे मोड आलेत बघा, हे सुंदर. मी आज ना मोड आलेल्या मसूरची भाजी करणार आहे. भाजी म्हणजे उसळसारखी, पण सुकी, पातळ नाही करायची. त्यासाठी हे मोड आलेले मी अख्खे मसूर घेतले आणि त्यासाठी भाजीला जे फोडणीसाठी हे बघा, इथे मीडियम आकाराचे 2 कांदे मी कापून घेतले आहेत, 1 मोठा टोमॅटो कापून घेतलाय, हा कढीपत्ता आहे, खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. तर पहिल्यांदा काय ते मी गॅसवरती ना हे पॅन ठेवलंय, सगळी बाकी तयार झाली आहे. तर पॅन तापेपर्यंत ही मसूर आहे ना बघा, हे सुकी झाली आता ना, मी 2दा मी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग फोडणीला घालायची पीठ तापवते. अलगद धुवायचे, कारण हे मोड ना मोडतील नाही, तर म्हणून अलगद आपण हे धुवून घ्यायचंय पाणी गाळून असं. तर धुवूनच घातली ती भिजत ती, आणि नंतर सुद्धा मोड करायला टाकते तर धुवूनच ठेवलेलं होतं, त्यामुळे जास्त काय धुण्याची गरज नाहीये. तर आता ही धुवून झाली आहे, तोपर्यंत तिकडे पॅन तापते, 2-3 चमचे तेल घालते. पण हा कांदा चांगला परतायला पाहिजे ना, म्हणून तेल चांगलं तापून घेऊया आपण. बघा, तेल तापलंय. आता फक्त थोडीशी म्हणजे पाव चमचा मी हिंग घालते आणि ही कढीपत्त्याची 4-5 पानं घालते आणि हा कांदा आणि टोमॅटो आपण घालायचा आहे. चांगला परतून घ्यायचा तेलावरती आणि नंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. मसूर काही जास्त शिजवायला लागत नाही, कारण ते थोडंसं पाणी घालायचं आणि 5 मिनिटं शिजत ठेवली की ती शिजणार आहे मसूर. आपण काय म्हणतो तिथं हा टोमॅटो आणि कांदा जर आपण चांगला परतून घेऊया, तर याच्यामध्ये मीठ टाकते मी आणि झाकण ठेवते की कांदा आपला पटकन मऊ होईल. मीठ टाकल्याने काय होतं, कांदा लवकर मऊ होतो. मीठ टाकलं 1 चमचा. नंतर बाकी मसाले, आलं लसूण पेस्ट आणि मालवणी आमचा मसाला तो नंतर आतमध्ये घालणार आहे. आता याच्यामध्ये मी झाकण ठेवते वरती, म्हणजे वाफेने हे कांदा लवकर आपला मऊ होईल. हे बघा 3-4 मिनिटं झाली आहेत. हे बघा, कांद्याला चांगली वाफ आली आहे. आता आपण हा परतून घेऊया जरा कांदा. आता याच्यामध्ये थोडीशी मी पाव चमचा हळद घालते. हळद मसाल्यात आमच्या असल्यामुळे थोडीशी हळद, जास्त हळद घालत नाही. आणि आलं लसूण पेस्ट, बघा हा छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. आता ही चांगला आपण तेलात जरा आलं लसूण पेस्ट आहे ना चांगली परतून घ्यायची, म्हणजे लसणाचा जो वास असतो आणि आल्याचा हिरवट वास तो निघून जाईल. आता आमचा मालवणी मसाला आपल्याला जसा तिखट हवं त्याप्रमाणे घालायचे. तर मी हे 2 चमचे हा आमचा मालवणी मसाला घालते. तर मीठ मी 1 चमचा घातलेला आहे, नंतर मसूर घातल्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहे आणखी. चांगला मसाला पण परतून घेतला आहे. आता आपण ही धुतलेली मसूर आहे ना, अख्खी मोड आलेली मसूर, ती आपण याच्यावर घालून जरा परतायचं, त्या फोडणीवर घालायची अशी.
थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे एक पेलाभर पाणी घालायचं आणि झाकण ठेवायचं. गॅस जरा मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे काय होईल, हा मसूर पटकन त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर अशा प्रकारची कांदा टोमॅटो घातल्यामुळे ह्याला एक चांगला आंबट गोड असा आणि ही तिखट असं मिळून ही चटपटीत अशी मसूरची उसळ आपल्या चपाती भाकरीवर खायला छान वाटते. आता चांगली परतून घेतली आहे त्या फोडणीमध्ये. आता मग याच्यामध्ये मी एक पेलाभर, ते जास्त नाही घालायचे कारण जास्त शिजली ना तर मग बरी लागत नाही बघा अशी. आता मीठ लागलं आहे की नाही, हे जे पाणी आहे ते आपण हातात घेऊन बघायचं, वाटलं तर आपण मीठ घालायचं आहे, नसेल तर काही गरज नाही. आता ही चांगली ढवळून घ्यायची आणि गॅस मीडियम ठेवायचा एकदम, हा बघा, आणि वर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं आपण शिजू द्यायची. नंतर वरती खोबरं आणि कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार होईल. 5 मिनटं झालेली आहेत बघा. हे बघा, सगळं भाजीतलं पाणी आपण घातलं होतं ना पेलाभर पाणी, ते सगळं पाणी आटलेलं आहे. आणि बघूयात आपण मसूर शिजली आहे का आपली. हे बघा शिजली आहे. तर आता आपली भाजी तयार झाली आहे. आता हे खोबरं जरासं आवडीनुसार, तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं चालेल, पण आमचं जेवण कुठचं खोबऱ्याशिवाय होत नाही. आणि कोथिंबीर आपण हे घालूया. ह्याच्यामुळे चांगली चव येते याला आणखी खोबऱ्यामुळे आणि कोथिंबीरीमुळे. आता आपली ही भाजी तयार झाली आहे. चपातीबरोबर भाजी किंवा भाकरीबरोबर ही भाजी सुंदर लागते. आणि आठवड्यात एकदा मोड काढलेल्या कडधान्याची भाजी आपल्याला खायचीच असते. मग मटकी करून झाली की काहीतरी मग ही मसूरची आपण उसळ करायला काहीच हरकत नाही. आणि त्या म्हणजे आवडीने सगळी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आता ही आपली मसूरची म्हणजे भाजी, मोड आलेल्या मसूरची भाजी तयार झाली आहे बघा. तर मित्रांनो, झटपट होणारी मोड आलेल्या मसूरची भाजी ही तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीवर खायला हा अतिशय उत्तम असा प्रकार आहे. तेव्हा तुम्ही हा नक्की करून बघा. तसेच आम्ही मसूर भात ह्याची पण रेसिपी दाखवलेली आहे, तेव्हा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.